हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 7वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 7वा अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद आपण यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात छोटी सर्व कृष्ण सेवकांना आपण साष्टांग वंदन करून आपण पुढे जाऊया. तर माझा आजचा असा प्रश्न आहे की आपण भगवद्गीतेच्या आता दुसऱ्या टप्प्यावर आहोत, दुसऱ्या पडावावर आहोत. तर त्याचं मला कोणी नाव सांगू शकेल का की दुसरा टप्पा, दुसरा पडाव काय होता? हरे कृष्ण. भक्ती योग. आणि पहिल्या टप्प्याचं नाव? पहिला कर्मयोग. कर्मयोग. खूप छान. पहिला कर्मयोग आणि दुसरा भक्तियोग. बरोबर. हरे कृष्ण. तर कालचा अध्याय आपला होता ध्यानयोग. ध्यानयोगामध्ये आपण पाहिलं की आपण अष्टांग योगाचे भगवंतांनी आपल्याला टप्पे सांगितले, प्रकार सांगितले. पण कुठेतरी अर्जुनाचाच प्रश्न होता आणि भगवंत सुद्धा त्यांनी जसा आपण शास्त्रांचा संदर्भ पाहिला त्याच्यात बघितलं आहे की अष्टांग योग जो आहे किंवा ती जी योग प्रणाली आहे ती वेगवेगळ्या युगांमध्ये वेगवेगळी आहे. आणि अष्टांग योग किंवा ध्यान योग जो आहे तो सत्य लोकांमध्ये जिथे लाखो वर्ष आयुष्य असतं आणि जे खरंच शक्य आहे अशा ठिकाणी, निर्जन ठिकाणी जाऊन तशी साधना करणं, तसा ध्यान करणं हे सहज आणि शक्य आहे. पण कलियुगात आपल्याला काय सांगितलेलं आहे? नामजप करायला सांगितलेला आहे. तो कुठला नामजप आहे? 16 अक्षरी मंत्र. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि कलियुगातला हाच आपण म्हणू शकतो की यज्ञ कर्म आहे आणि हाच आपल्याला मोक्षापर्यंत नेऊ शकतो. आपली अध्यात्मातली जी प्रगती आहे, आध्यात्मिक प्रगतीचे जे टप्पे आहेत ते आपल्याला पुढे पर्यंत नेऊ शकतो. आणि मग जर याच्यामध्ये आपल्याला काही अडथळे आले, नामजप करताना कुठेतरी आपण सुरुवात केली आणि थांबलो,
तरी हरकत नाही. भगवंत म्हणतात पुढचा जन्म आहेच. पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला असं वातावरण मिळतं, असं पोषक वातावरण मिळतं, की निश्चित तुमची जी साधना आहे, तुमचा जो आध्यात्मिक प्रवास आहे, तो त्याच्या पुढे सुरू राहतो आणि त्याच्यानंतर तुम्ही निश्चितच भक्ती योगापर्यंत पोहोचू शकतात. पण हे सगळं सांगत असताना काल भगवंतांनी आपल्याला एक श्लोक सांगितलेला आहे. अगदी शेवटचा श्लोक आहे. मी तुम्हाला ती स्क्रीनच शेअर करते. शेवटचा श्लोक आहे, योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरं मना श्रद्धावान भजते यो मास मे युक्ततमो मतः. जे श्रद्धेने मला भजतात त्यांना आणि जे माझ्याशी मतपरायण होतात, निश्चितच मी त्यांना या श्रद्धेने माझ्याकडे येतात, त्या श्रद्धेने मी त्यांना भजतो किंवा त्या पद्धतीने त्यांना कृपा प्रसाद देतो, आशीर्वाद देतो. आणि मग हे सांगत असताना आजच्या अध्यायात भगवंत आपल्याला सांगत आहेत, लगेच पुढचा अध्याय म्हणून जो आहे आपला 7वा अध्याय, त्याच्यात भगवंतांनी कृष्णाबद्दलचा महिमा सांगितलेला आहे. भगवंतांच्या शक्तीचे ज्ञान सांगितलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांना शरण जाणे, देवपूजा आणि व्यक्तित्ववाद आणि भ्रमातून भक्तीकडे. म्हणजे हे कुठेतरी आज आपल्याला बघायचं आहे. मग शेवटच्या अध्यायामधला कालच्या श्लोकामध्ये होतं, की ज्या श्रद्धेने तुम्ही माझ्याकडे बघतात किंवा जशी श्रद्धा, जसा भाव, तसा तसा कृपा प्रसाद असेल. थोडक्यात अर्थ असा आहे, मग आपण ज्या श्रद्धेने बघायचं, मग श्रद्धेने बघण्यासाठी विश्वास कसा संपन्न होईल? मग त्याच्यासाठी तुम्हाला काय ज्ञान हवं आहे. मग ज्ञान घेतलं की निश्चितच तुमचा विश्वास वाढेल. विश्वास वाढला की श्रद्धा वाढेल. श्रद्धा वाढली की आपोआप तुम्हाला तुमच्या प्रवासामध्ये, आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती होईल. पण मग ते ज्ञान सांगायचं कोणी? कोणाकडनं घ्यायचं? आम्ही सांगून चालणार आहे का? तर नाही. आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला, आपल्या भारतात म्हणू शकतो, एखादी अशी वास्तू आहे जी 100 वर्षापूर्वीची आहे किंवा तुमच्याच शहरामध्ये, तुमच्या आजूबाजूला एखादी आहे बिल्डिंग, एखादी वास्तू आहे किंवा जनरली ह्या म्युनिसिपालिटीच्या वगैरे ज्या बिल्डिंग्स असतात, तर ती 100 वर्षापूर्वीची असेल तर त्याची आपल्याला नोंद मिळेल. बरोबर? तीच जर वास्तू अजून 300, 400, 500 वर्षाची असेल तर तिची आपल्याला नोंद मिळेल का? हरे कृष्ण. त्या वास्तूची मिळेलही किंवा मिळणारही नाही असं काय सांगू शकत नाही. मिळेलही किंवा मिळणारही नाही. अगदी बरोबर. म्हणजे जी वस्तू आता ही आहे की एक 100-150 वर्षापूर्वीची ज्याची कुठेतरी नोंदणी केली गेलेली आहे, तर ती आपल्याला मिळू शकते. पण ती त्याच्यापेक्षाही जुनी आहे, तर आपल्याला ती मिळणं, मग त्याची माहिती काय आहे हे सुद्धा आपल्याला कदाचित मिळू शकणार नाही. हो की नाही? मग आपली ही प्रकृती आहे किंवा आपलं हे भगवंताबद्दलचं हे जे ज्ञान आहे किंवा ही भौतिक प्रकृती असेल, पराप्रकृती असेल, तर आपण त्याचा एक थोडासा आपण अंदाज घेतलेला आहे. हळू-हळू या पुढच्या अध्यायांमध्ये घेणार आहोत. तर मग हे तर लाखो करोडो वर्षांपूर्वीचं आहे. हो की नाही? मग ते सांगणारं कोण आहे? ते कोणाकडनं ऐकायचं? हो की नाही? आणि म्हणून आपल्याला भगवद्गीतेचा अभ्यास करायचा आहे किंवा भागवतांचा अभ्यास करायचा आहे, शास्त्रांचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे हे भगवंतांनीच ज्ञान सांगितलेलं आहे, की तेच सांगतात, की सांगणारं कोणी नाहीच आहे. मग मलाच सांगावं लागणार. आणि म्हणून आपला आजचा हा ज्ञान विज्ञान योग. मग त्याच्यामध्ये सुरुवातच भगवंतांनी केलेली आहे. श्री भगवानुवाच मय्यासक्त मना पार्थ योगम युज्यन्मदाश्रय असंशयं समग्रं मा यथा ज्ञास्यसि तच्छृणु. आता तू ऐक, असं इथे भगवंत सांगता आहेत. मग भगवंत काय सांगता आहेत? हे पार्थ म्हणजे अर्जुना, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकशील, हे तू आता ऐक. मग कुठेतरी ध्यान मार्ग सांगितलेला आहे, पण कलियुगामध्ये आपल्याला नामजप करायला सांगितलेलं आहे. तर ते करता करता आपण कसं भगवंतापर्यंत पोहोचू शकतो? तर इथे भगवंत सांगतायत ते तू आता ऐक. आणि मग भगवंतांनी कुठेतरी सांगायला सुरुवात केलेली आहे, पण त्याच्या आधी म्हणत आहेत की हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान दिव्य ज्ञान आहे.
आणि ते तुला मी पूर्णपणे सांगतो आहे, की हे जाणल्यावर तुला आणखीन काही जाणायची शिल्लक राहणार नाही. म्हणजे याच्या पलीकडे काही उरतच नाही. हे दिव्यतम असं ज्ञान जे आहे, हे प्रत्यक्ष ज्ञान मी तुला देतो आहे. आता आपण बघा एखाद्या गोष्टीची माहिती घेतो, हो की नाही? आताच प्रभूजींनी उत्तर दिलं, की आपल्याला मिळेल किंवा नाही मिळणार. मग आपण अंदाज कुठेतरी रेकॉर्डवर असेल, तर आपण म्हणू शकतो, की बाबा हे ह्या रेकॉर्डवर आहे. किंवा आपल्या डोळ्याला ती वस्तू दिसतेय, तर आपण म्हणू शकतो नाही. कारण डोळ्याला दिसतंय ना, तर ते आपण नाकारायचं कसं? तर म्हणू शकतो नाही हे आहे इतक्या वर्षापूर्वीचं. नाहीतर आपण अंदाज बांधतो. मग अंदाज चुकूही शकतात. मग कारण की आपणच पाहिलेलं आहे, आपली इंद्रिय जी आहेत, आपली दृष्टी जी आहे, ही सदोष दृष्टी आहे. आपले इंद्रिय जे आहेत, हे सदोष इंद्रिय आहे. आणि त्यामुळे आपण जर अंदाज मानला, त्याच्यासाठी पण एक छोटंसं उदाहरण देईन मी पटकन. अ, एका डॉक्टरांची अशी कॉन्फरन्स असते आणि त्यांचा तर तिथं ब्रेक होतो, टी ब्रेक वगैरे होतं. तर ते असे सगळेच कॉरिडॉरमध्ये उभे असतात आणि समोर एक माणूस असतो, तो असा लंगडत-लंगडत चालत असतो. वेगवेगळे न्यूरोलॉजिस्ट असतील, हार्ट स्पेशलिस्ट असतील, स्किन स्पेशलिस्ट सगळे वेगवेगळ्या प्रकारचे तिथे डॉक्टर आले होते. आणि प्रत्येकाने तर्क लावायला सुरुवात केली, की नाही याच्या ना बहुतेक हार्टला प्रेशर आलेला आहे म्हणून तो असा चालतो आहे. कोण म्हणतो नाही ऑर्थोपेडिक म्हणतो नाही त्याला हेअरलाईन फ्रॅक्चर झालेला आहे. दुसरा म्हणतो म्हणजे हे सगळे तर्क बांधत आहेत. दुसरा काही वेगळंच सांगतो आहे. न्यूरोलॉजिस्ट काही वेगळंच सांगतो आहे. प्रत्येक जण मग ते म्हणतात जाऊ दे आपण कशाला ना आपण त्यालाच प्रत्यक्ष विचारू. मग ते त्याच्या जवळ जातात आणि त्यालाच विचारतात, "काय रे बाबा तुला काय त्रास आहे? काय झालं?" तो म्हणतो, "माझी चप्पल तुटली आहे." म्हणजे आपण जे तर्क लावतो, अंदाज बांधणं आणि प्रत्यक्षात असणं, ह्या 2 वेगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आपण हे ज्ञान जे आहे, हे भगवंतांकडनं आपण किंवा त्या शास्त्रामध्ये जे दिलेलं आहे, ते आपल्याला वाचायचं आहे, घ्यायचं आहे आणि भगवंत आपल्याला त्यांनी त्याच्यासाठीच त्याच्यात सांगितलेलं आहे. पण हे ज्ञान जे आहे, हे घेण्यासाठी अनेक लोकं पुढे सरसावतात. तर त्याच्यासाठी पण इथे एक छान उदाहरण दिलेलं आहे त्यांनी. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद् यत्तति सिद्धये यतताम् अपि सिद्धानां कश्चिन्मा वेत्ति तत्त्वतः. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. म्हणजे अनेक लोक असतात. जसं मी तुम्हाला मागे पण उदाहरण दिलं होतं. भगवद्गीतेच्या पहिल्या दिवशी 18 दिवसाचा हा कोर्स असतो. बरेच रजिस्ट्रेशन्स होतात. दुसऱ्या दिवशी त्यातले 20-30% गळतात. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी अजून पर्सेंटेज कमी होतात आणि अगदी 18व्या दिवसापर्यंत एक ठराविकच पर्सेंटेज असतात. हा एक ऑनलाईन कोर्स घरी बसून करायचा आहे, त्याच्यातली ही गत आहे. तर आपल्याला सगळ्या कालच आपण पाहिलं इंद्रियांना संयमित करा, तुम्ही आहारावर नियंत्रण करा, हे एवढं सगळं करा, नामजप करा, 16 माळा रोज जप करा, एवढं सगळं करायचं. आणि मग सगळ्यात पहिले तर आपल्या भौतिक गोष्टी ज्या आहेत, भौतिक आपल्या ज्या इच्छा, आकांक्षा आहेत, त्याचाच सगळ्यात पहिले त्याग करायचा आहे. तेवढं कष्ट, तेवढं त्रासदायक. म्हणजे आपण कसं पोहोचणार ना तिथपर्यंत? त्याच्यासाठी आपल्याला एक छान उदाहरण दिलेलं आहे. मॅरेथॉन आपल्याला माहिती आहे आता दिवाळी झाली की मॅरेथॉन सुरू होतात. मुंबई मॅरेथॉन असं म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणचे मॅरेथॉन असतात. लाखोनी रजिस्ट्रेशन होतात. त्याच्यापैकी प्रत्यक्षात तिथे पोहोचणारे त्यातले अर्धे गळालेले असतात. आणि मग हळू त्यांचे पण काही चेक पॉइंट्स असतात. आणि मग सुरुवातीला फक्त लोकं तिथे शोषा करायला येतात, फोटो-बिटो काढून घरी जातात. अजून काही थोडे पुढे पुढपर्यंत चालतात, काही धावतात, काही हे. आणि त्यातले म्हणजे लाखोंपैकी एक ठराविक म्हणजे बोटावर मोजण्याइतकी लोकं जी आहेत, ती मॅरेथॉन पूर्ण करतात आणि त्यातला एकच जो असतो, तो वेळेत पूर्ण करतो किंवा त्यांच्या त्या शेवटच्या ह्यापर्यंत असा एकच असतो. तसंच इथे भगवंत सांगत आहेत, की हजारो लाखो लोकांपैकी असा एकच आहे, जो मला तत्वतः जाणू शकतो. ज्याचा आध्यात्मिक प्रवास जो आहे, जो तो पूर्ण करतो, सगळ्या टप्प्यांना पार करतो, सगळ्या अडथळ्यांना पार करतो आणि तो आपला आध्यात्मिक मार्ग मोकळा करतो, आपला मोक्षाचा मार्ग सुकर करतो आणि माझ्यापर्यंत पोहोचतो, माझ्या अनन्य भक्तिभावापर्यंत पोहोचतो, असा एखादाच असतो. मग त्याला आपण गुरु म्हणू शकतो, त्याला आपण संत म्हणू शकतो. जर सहस्रादी वर्षांमधून एखादाच, शतकातून एखादाच कोणीतरी येतो, जो मला तत्वतः जाणू शकतो, असं इथे सांगितलेलं आहे. मग आता भगवंत सांगायला सुरुवात करत आहेत,
त्याच्या आधी मी तुम्हाला अजून एक सांगेन, छोटंसं उदाहरण देईन, की आपल्याला इथे एक आपला आजचा आहे ज्ञान विज्ञान युग, हो की नाही? विज्ञान आणि विज्ञानामागचं ज्ञान आज कुठेतरी भगवंत आपल्याला सांगत आहेत. त्यांची आपल्याला ते भगवंत कोण आहेत, त्यांच्या शक्ती काय आहेत, त्याची ओळख आपल्याला कुठेतरी करून देत आहेत. पण आपल्याला आता तुम्हाला प्रश्न पडेल, जसं आता आपण मगाशी पाहिलं, कोणी पाहिलंय भगवंताला? कोणी पाहिलं आहे? की मग कसा विश्वास ठेवायचा? हो की नाही? भगवंत सांगतात, कर्म करा, पण फळाचा त्याग करा. हे खाऊ नका, ते करू नका, पहाटे उठा, हे करा, ते करा. हे एवढं ढिगावरी लिस्ट आहे. विश्वास ठेवायचा कसा? हो की नाही? न्यूट्रॉन, प्रोटॉन, आता हे आपल्याला हे सगळे माहिती आहे. कोणी पाहिलं आहे? कोणी नाही पाहिलंय. शास्त्रज्ञांनी ज्यांनी शोध लावला त्यांनीही नाही पाहिलं आहे. पण त्या शक्तीचा त्यांनी, त्या न्यूट्रॉन, प्रोटॉन त्यांचा त्यांनी अंदाज घेतला आहे. त्यांचं अस्तित्व त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे किंवा त्या अस्तित्वाचं आपण काय म्हणू शकतो, त्यांना ते तिथे जाणवलेलं आहे. त्यांनी त्याचे प्रयोग केलेले आहेत आणि त्याची त्यांना जाणीव झालेली आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की प्रोटॉन आहे, न्यूट्रॉन आहे. हो की नाही? म्हणजे त्या शक्तीचं आपण एक प्रतिबिंब असं म्हणू शकतो किंवा त्याची तिथे जाणीव होते आहे. प्रत्यक्ष डोळ्याला दिसतं आहे का? प्रत्यक्ष इंद्रियांना दिसतं आहे का? नाही. पण त्या शक्तीची तिथे जाणीव होते आहे. तसंच भगवंताच्या ह्या अभिव्यक्ती आहेत, ह्या शक्ती आहेत, त्या आपल्याला जाणवतात. त्या दिसत नाही डोळ्यांना, कारण की आपले इंद्रिय सदोष आहेत, तेवढी अजून आपली पात्रता नाही आहे. भगवंत आपल्याला सांगत आहेत, भूमिरापो नलो वायू खम मनो बुद्धी एवच अहंकार इति यम मे भिन्ना प्रकृती अष्टधा. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, मन, बुद्धी आणि अहंकार म्हणजे आपलं स्थूल शरीर, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, पंचमहाभूत आणि आपलं सूक्ष्म शरीर, मन, बुद्धी, मिथ्य अहंकार, ह्या 8 माझ्या शक्ती आहेत, माझ्या प्राकृतिक शक्ती आहेत, भिन्न भिन्न असं भगवंत सांगत आहेत. म्हणजे भगवंताचे आपण अंश आहोत, आत्मा हा भगवंताचा अंश आहे, हे कुठेतरी सांगत असताना ते जे शरीर त्या आत्म्याला कर्मासाठी मिळालेलं आहे, ते शरीर सुद्धा भगवंताच्या शक्तीचा भाग आहे. हे अजून एक आपल्याला रहस्य उलगडलेलं आहे. मग पुढे आपल्याला सांगत आहेत, हे महाबाहो अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव एक कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. मग आपल्याला आता माहिती आहे की ही भौतिक प्रकृती आपल्याला माहिती आहे, हे ब्रह्मांड आपल्याला माहिती आहे, पण तसंच आपल्याला भगवंताची अशी एक श्रेष्ठ प्रकृती आहे, जी पराप्रकृती आहे, ज्याला पराप्रकृती असं म्हणतात. आणि त्याच्यामध्ये ती आपण बघणार आहोत गोलोका चार्टमध्ये, तर त्याच्यामध्ये जीवांचा समावेश आहे आणि हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृती साधनांचा उपभोग घेतात. म्हणजे ही जी पराप्रकृती जी आहे, ही एक प्रकृती आहे आणि एक अपरा प्रकृती आहे. ही जी आपलं ब्रह्मांड जे आहे, इथं आपण जीव आपल्या 84 लक्ष योनी ज्या आहेत, त्या इथे ह्या आपण ती भौतिक प्रकृतीचा ती जी भगवंताची श्रेष्ठ प्रकृती आहे, त्याचं प्रतिबिंब असं आपण म्हणू शकतो. आणि तिथे त्या अनेक वस्तूंचा, अनेक साधनांचा, इंद्रिय विषयांचा उपभोग घेत आहेत. आणि अजून एक प्रकृती आहे अपरा प्रकृती, हो की नाही? आणि त्याला आपण श्वेतदीप सुद्धा म्हणू शकतो. जी स्वयंप्रकाशित आहे आणि म्हणून त्याला ब्रह्मज्योतिर असं म्हणतात. आपण गोलोका चार्टमध्ये बघणार आहोत. तर सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम या 2 शक्तींमध्ये होतो. या जगांमध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे, यांचा उत्पत्ती करता, प्रलय करता ही मीच आहे, हे जीव निश्चितपणे माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरं कोणीही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या माण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. मग आता ही जी आपण इथे पाहिलं, ही एक पराप्रकृती आहे आणि एक अपराप्रकृती आहे, बरोबर? मग एक आध्यात्मिक प्रकृती आहे किंवा एक आध्यात्मिक जग आहे, एक भौतिक जग आहे. मग भौतिक जग जे आहे ते आपल्या डोळ्यांना दिसतं आहे, त्याचा आपण अनुभव घेतो आहोत, आजूबाजूला बघतो आहोत. तिथं आपला पुन्हा जन्म होतोय, आपण जन्म-मृत्यूच्या विळख्यात अडकलेलो आहोत. पुनरपि जन्मम, पुनरपि मरणम, त्या चक्रामध्ये आपण अडकलेलो आहोत. त्या भौतिक प्रकृतीचा आपण उपभोग घेतोय, आनंद घेतो आहे. पण ती प्रकृती जी आहे, तिचा उत्पत्ती करता किंवा तिचा उत्पत्ती स्थिती लय, तिचा प्रलय करताही मीच आहे, हे तू कुठेतरी
जाण किंवा याची तू कुठेतरी नोंद घे असं भगवंत सांगत आहे. आणि आता ही प्रकृती जी आहे किंवा हे जे ब्रह्मांड जे आहे याच्यामध्ये ग्रहमंडल आहे, याच्यामध्ये वेगवेगळे अपर प्लॅनेट्स आहेत, अप्पर प्लॅनेट्स आहेत, लोअर प्लॅनेट्स आहेत, हो की नाही? मग हे जे आहे ते अगदी व्यवस्थित असे एका स्थिर ठिकाणावर आहेत. आता आपली पृथ्वी असं कधी झालंय का, की आज सूर्य उगवलाच नाही किंवा चंद्र मावळलाच नाही किंवा चंद्र अमावस्या झालीच नाही, 2-4 लागोपाठ पौर्णिमाच झाल्या, असं काही होत नाही. त्यांचं ते बरोबर कार्य ते करत राहतात. याची आपल्याला फक्त आपण आपण अप्रत्यक्षरित्या त्यांचं फक्त जे अस्तित्व आहे किंवा त्यांची जी शक्ती जी आहे, ती आपण फक्त अनुभवत असतो, ती बघत असतो. मग ही काय आहे? हे सगळं चक्र कसं सुरू आहे? का सुरू आहे? कारण की ते एका भगवंत इथे त्याला उपमा देत आहेत, एका माळेची उपमा देत आहेत. एका मोत्यांच्या माळेची उपमा देत आहेत. आता मोत्यांची सर बघा, प्रत्येकाने पाहिली असेल, की ती सुबक छान दिसते. गळ्यामध्ये घातली तर अजून शोभून दिसते. पण ती सर केव्हा होते? जेव्हा ती एका दोऱ्यात ओवली जाते. नाहीतर ते विखुरलेले मोती असतात. हो की नाही? तशाच पद्धतीने आपलं हे जे ब्रह्मांड आहे, आपलं हे जे ग्रहमंडल आहे, ही आकाशगंगा असेल, हे सगळं जे आहे, युनिव्हर्स जे आहे, ते एका ठिकाणी स्थित आहे आणि त्यांच्या त्यांच्या कक्षांमधनं ते त्यांच्या भोवती फिरतंय, सूर्याभोवती फिरतंय. त्यांचं जे काही त्यांचं कार्य आहे ते करत आहे. ते कशा शक्य आहे? ते जागाही इकडे-तिकडे सोडू शकतात की नाही? इथे एक पोकळी आहे, पण नाही. कारण त्याच्यामागे एक शक्ती आहे. त्याची ती अशी एका दोऱ्यात ओवल्यासारखी आहे. मोत्यांची सर गळ्यात घातल्यावर दोरा दिसतो का? नाही दिसत. त्याच पद्धतीने हे आपल्याला नुसते ग्रहमंडल दिसत आहेत. हे ग्रह एका याच्यात घातलेले आहेत, एका कक्षेत आहेत, दिसत आहेत. पण त्याच्या मागे एक आंतरिक शक्ती आहे आणि म्हणून ते त्यांची जागा, त्यांची कक्षा जी आहे, ते सोडत नाही. ते एका दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे आहे. आपला जो ती मोत्यांच्या सरचा दोरा आपल्याला दिसत नाही. पण ती छान अशी मोती दिसतात, मोत्यांची माळ दिसते. तसंच आपल्याला ग्रहमंडल दिसतं, पण त्याच्यामध्ये असलेली आंतरिक शक्ती जी आहे, ज्याला आपण संकर्षण किंवा आपण पृथ्वीवर त्याला गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतो, ती आपल्याला दिसत नाही. पण ती आहे म्हणून त्या गोष्टी वेळच्या वेळी तिथेच एका जागेवर स्थित आहेत, एका कक्षेमध्ये आहेत, तिथेवर ते फिरत आहेत. तर हे इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे अशा अनेक आपल्या शक्ती ज्या आहेत, ज्या आपल्या आजूबाजूला आहेत, की ज्याचा आपण अनुभव घेऊ शकतो. मग आता इथे सांगता आहेत, रसोहम अपि कौंतेय प्रभास्मी शशी सूर्यः प्रणव सर्व वेदेषु शब्दखे पौरुषम नृषु. आता या श्लोकाचा अर्थ असा आहे, की हे कौंतेय, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रांचा ओंकार देखील मी आहे, आकाशातील शब्द मी आहे, मनुष्यातील सामर्थ्य मी आहे. आता मला सांगा, आपल्याकडे आता सध्या ऑक्टोबर हेट इतकी आहे, एवढं सगळं सुरू आहे, पाणी आपण पितो की नाही? मग मला सांगा, तुम्हाला बाहेरून आला छान आणि जर तुम्हाला कोणी सांगितलं आज पाणी नको पिऊ, दूध पी, सरबत पी, कोल्ड्रिंक पी, तुम्ही प्याल का? हरे कृष्ण. पाणी. पाणी पिणार. ओके. तुम्हाला दूध, कोल्ड्रिंक, सरबत तुम्ही काही घेणार नाही, हो की नाही? याचा अर्थ असा आहे, की पाण्याने तुम्हाला ती क्षुधा जी आहे, ती जी तहान जी आहे ती भागवणार आहे. का? कारण त्या पाण्याला एक विशिष्ट अशी चव आहे. आपल्याला आनंद मिळणार आहे. आपल्याला जी म्हणून आपल्या त्या पाण्याला एक विशिष्ट असा गोडवा आहे. बघा, पहिला पाऊस पडतो जून महिन्यामध्ये आणि मातीचा असा एक सुगंध येतो. तो सुगंध असा दरवळतो. पहिला पाऊस पडला की लगेच कळतं. सांगायची गरजच नसते, की पहिला पाऊस झाला आहे म्हणून, हो की नाही? तो जो मातीचा सुगंध जो आहे, तो म्हणजे तिथे सुद्धा भगवंत आहे. त्या सुगंधामध्ये, त्या गंधामध्ये भगवंत आहे. आणि म्हणून चंद्र, सूर्य, चंद्राचा आणि सूर्याचा प्रकाश. आता बघा, सूर्याचा प्रकाश किती प्रखर आहे. अक्षरशः दुपारी 12-12:30 वाजता जर घरातून बाहेर पडलं, तर एखाद्याला भोवळ यायची. इतका प्रखर असा प्रकाश आहे. आपण त्याच्यापासून इलेक्ट्रिसिटी तयार करतो. इतका प्रखर असा सूर्यप्रकाश आहे. पण चंद्राचा प्रकाश बघा, इतका हवा-हवासा वाटणारा शीतल असा प्रकाश आहे. म्हणजे त्या भगवंताच्याच 2 अभिव्यक्ती आहेत, शक्ती आहेत. ती एक आनंद देऊन जाणारी आहे आणि एक अशी उष्णतेचा, आपण जे सूर्याला आपण उष्णतेचा हेलियमचा गोळा म्हणतो की नाही,
तर हे सुद्धा ह्या भगवंताच्याच दोन वेगवेगळ्या शक्तींचा आविष्कार आहे. आपण जे मंत्र म्हणत असतो त्या प्रत्येक मंत्राची, प्रत्येक स्तोत्राची सुरुवात ही ओंकारापासून होते. मग ओम या शब्दाची कोड काय आहे आपण 17व्या अध्यायात बघणार आहोत. पण ओम म्हणजे वैदिक मंत्रातला ओम म्हणजे तिथे भगवान विष्णू आहेत. आपण एकमेकांशी बोलतोय, मी माझ्या घरी बसलीये, तुम्ही तुमच्या घरी बसलाय, एकमेकांशी बोलतो. ऍक्च्युली ही तर पोकळी आहे, हो की नाही? पण तरी आपले शब्द एकमेकांना ऐकू येत आहेत. त्याचं कारण त्या शब्दामध्ये, त्या ध्वनीमध्ये भगवंत आहे, त्यांच्या शक्ती आहे तिथे, आणि म्हणून तो आवाज जो आहे एकाच्या बोललेल्याचा आवाज दुसऱ्यापर्यंत पोहोचतो आहे. तिथे भगवंताची शक्ती आहे. म्हणून आपण कन्व्हर्सेशन करू शकतो आहे, आपण एकमेकांशी संवाद साधू शकतो आहे. आपल्या प्रत्येकामध्ये वेगवेगळं सामर्थ्य आहे. कोणी उत्तम गातं, कोणी खूप सुंदर डान्स करतं, कोणी खूप सुंदर असतं, कोणी शक्तिशाली असतं, कोणी उत्तम स्वयंपाक बनवतो, कोणाचं अक्षर सुंदर असतं. वेगवेगळी सामर्थ्य आहे. एक नाही, कोणी छान चित्रकार असतं, कोणी उत्तम पद्धतीने एखादं रांगोळी काढतं. काय नाही, प्रत्येकामध्ये काहीतरी बलस्थान आहे, काहीतरी सामर्थ्य आहे. ते सामर्थ्य म्हणजे कोण आहे? इथे भगवंताची शक्ती आहे, भगवंताची अभिव्यक्ती आहे. आणि हेच आपल्याला आजच्या अध्यायामध्ये भगवंत सांगत आहेत. तर हा 2 चार्ट आहेत. तर कोणीतरी दोघांनी हा वाचा. हरे कृष्ण. कोण दोघं वाचणार आहे? मी कसा वाचायचा सांगते. हो, मी वाचेन ना. हा, आणि अजून कोण वाचणार आहे? मी पण वाचते मॅडम. हो, चालेल, हरकत नाही. मग अरुण प्रभूजी आणि साधना माताजी हरे कृष्णा. बाकीच्यांनी म्यूट करा. हा, मग आता हे 2 चार्ट आहेत. तर याच्यामध्ये एकाने उजवी साईड वाचायची, एकाने डावी साईड वाचायची. तर पाण्यातील चव मी आहे असं वाचायचं आहे. चंद्र सूर्याचा प्रकाश मी आहे. मग एकाने पाण्यातील, दुसऱ्याने चव मी आहे असं वाचायचं आहे. तर प्रभूजी तुम्ही उजवी बाजू वाचा, माताजी तुम्ही डावी बाजू वाचा. हरे कृष्णा. चव. पाण्यातील चव मी आहे. प्रभूजी. प्रकाश. चंद्र सूर्याचा प्रकाश सर्वत्र आहे. ओम. वैदिक मंत्रातील ओम परम मंत्र आहे. शब्द. आकाश निरभ्र आहे. नाही माताजी, एक सेकंद मी वाचते. हरे कृष्ण, हरे कृष्ण. चुकतंय का? हो. हा, ओके. म्यूट करा सगळ्यांनी. आता आपल्याला इथे भगवंतांनी त्यांच्या हे दिलेले आहेत. तर शक्तींचा आपल्याला विस्तार दिलेला आहे. तर पाण्यातील चव मी आहे, चंद्र सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रातील ओम मी आहे, आकाशातला शब्द ध्वनी मी आहे, मनुष्यातील सामर्थ्य मी आहे, पृथ्वीचा सुगंध मी आहे, आगामधली उष्णता, जो दाह जो आहे तो मी आहे, सर्व जीवांमधली जीवन शक्ती मी आहे, सर्व तपस्व्यांचे तप मी आहे, अस्तित्वातील सर्व वस्तू त्या ज्या आहेत त्याचं प्रथम बीज जे आहे ते निर्माण कुठेतरी झालं असेल ना, तर ते प्रथम बीज जे आहे तर ते मी आहे. प्रत्येक बुद्धिमानांमधली बुद्धिमत्ता जी आहे ती मी आहे. शक्तिमानांमधली शक्ती मी आहे, बलवानांचे बल मी आहे, आणि जे धार्मिक तत्वाच्या विरुद्ध नाही असं लैंगिक जीवनही मी आहे. असं इथे भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. 7.8 पासून 7.11 या श्लोकांमध्ये आपल्याला हे विस्तृतपणे भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग आता ह्या शक्तींचा कशा म्हणजे कसा विस्तार जो आहे किंवा आविष्कार जो आहे तो कसा होतो ते आपल्याला इथे सांगता आहेत. सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की हे 3 गुण जे आहेत त्या 3 गुणांच्या बंधनात, या प्रकृतीमध्ये आपण त्या प्रकृतीच्या बंधनात आपण अडकलेलो आहोत. तर ही प्रकृती, हे 3 गुण जे आहेत ह्या भगवंताच्याच शक्तीचा आविष्कार आहे. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. मग हे 3 गुण जे आहेत, आपण ह्या मोहमायेच्या मोहमायेमध्ये अडकलेलो आहोत की नाही. पण ती मोहमाया जी आहे भगवंताची अभिव्यक्ती आहे किंवा भगवंताची शक्ती आहे. त्यामुळे ती भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे.
जी आपल्यावर नियंत्रण करते आहे ती भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे. आपण एका कठपुतलीप्रमाणे ती आपल्याला असं तुम्ही आज हे तुमच्या पुढे सिच्युएशन आहे, तुम्ही असं वागायचं आहे, तसं वागायचं आहे, हा गुणाचा प्रभाव जास्त आहे, तो गुणाचा प्रभाव जास्त आहे, हे रोजचं आपलं सुरू आहे. आपल्या जीवनामध्ये जे सुरू आहे, प्रसंग जे आहेत ते, हे सगळं त्या प्रकृतीच्या एका कठपुतलीप्रमाणे सगळं प्रत्येकाचं वेगवेगळं सुरू आहे. पण ती आपल्याला ती प्रकृती, ती मोहमाया ज्याला आपण म्हणतो, ती आपल्याला नियंत्रित करते आहे. पण त्या मोहमायेला नियंत्रण कोण करत आहे? तर ती भगवंताच्या शक्तीचा आविष्कार आहे. आता त्रिगुणांनी राजसिक म्हणजे सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जग त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे. माझे स्वरूप जाणीत नाही. मग आता आपण बघा, आपल्या आजूबाजूलाच बघा, हो की नाही? मग आपले घरात 4 मेंबर असतील, चौकोनी त्रिकोणी कुटुंब असेल तुमचं, तर तुमच्या घरातले मेंबर, शेजारी पाजारी, नातेवाईक, मित्र परिवार, हे ते किती जणांचा भगवंतावर विश्वास आहे किंवा देवावर विश्वास आहे. कुणी सांगितलं मी देवाच्या मंदिरात जातो तरी लोक हसतात. अरे तुझं वय काय, तू करतो काय, अरे काय हे काय वेळ आहे का, मस्त पिकनिकला जायचं, हे करायचं तिकडे. म्हणजे असे एक नाही अनेक कारण, म्हणजे भगवंतांवर विश्वास नाही आहे, परमात्म्यावर विश्वास नाही आहे. त्याचं कारण असं आहे की आपण ह्या 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत. म्हणजे ज्याचा गुण जास्त, ज्याचा प्रभाव जास्त त्या गुणाचा, तर आपण इतकं की जसं आपण जेवढा प्रभाव जास्त तेवढे आपण त्या भगवंतापासून, परमात्म्यापासून दूर लोटलो जातो आहे. आणि त्यामुळे आपल्याला भगवंतावरचा विश्वास जो आहे तो कमी कमी होत जातो आहे. आणि मग आपल्याला ह्या आजूबाजूलाच भगवंत आहे, ह्या प्रत्येक शक्तीमध्ये भगवंत आहे, पण त्याची जाणीव आपल्याला होत नाही. की अगदी आपण पाणी जे पितो त्या पाण्यामध्ये सुद्धा भगवंताचं अस्तित्व आहे, हे सुद्धा आपण विसरून जातो. दैवी हेषा गुणमयी दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायाम एता तरंती ते. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे. परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जातात. तर 3 प्राकृतिक जे गुण आहेत त्यांनी तर ही जी मायाशक्ती आहे ही खूप कठीण आहे. म्हणजे ती कठीण म्हणजे एक प्रकारची आपल्याला अशी आपण एखादी टीव्ही वगैरे सिरियल मध्ये, मूव्हीज मध्ये एखादा जो छडी घेऊन, पट्टी घेऊन जेलर कसा असतो, तशा पद्धतीची ती आहे. ती इतकी कठीण आहे, ती इतकी दुस्तर आहे की तिला भेदणं, तिला छेदणं, तिला बाजूला सारून जाणं हे सामान्य जीवाला केवळ आणि केवळ अशक्य आहे. म्हणजे प्रयत्नाने सुद्धा अशक्य आहे. पण जो भगवंताला शरण गेला तो निश्चितच भगवंत त्याला त्या मायेला बाजूला सरून, त्या मायेच्या प्रवाहाला बाजूला सरून तो बरोबर त्याला तारून घेऊन जातो आहे आणि त्याचा उद्धार करतो. ज्याला आपण उद्धार होणं म्हणतो, ज्याला मोक्ष मिळणं म्हणतो, तर तो ह्या मायेला बरोबर बाजूला सारतो आणि त्या भक्ताला तो बरोबर घेऊन जातो, अलगद पलीकडे घेऊन जातो. मग आता काही लोक असे आहेत की जे अत्यंत मूर्ख, दुष्ट आहेत, म्हणजे त्यांचा भगवंतावर विश्वासच नाही आहे. नमाम दुष्कृतीनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा माय यापहृत ज्ञाना आसुरम भावमाश्रिता. जे अत्यंत मूर्ख आहेत, मूढ शब्द वापरलेला आहे, जे मूर्ख आहेत, नराधम आहेत, दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचं ज्ञान मायेमुळे नष्ट झालेलं आहे. माया यापहृत ज्ञाना म्हणजे मायेच्या मोहाखाली अडकले आहेत ना, त्यामुळे ज्ञान योग्य याची जाणीवच नाही आहे. आणि मग असे लोक जे आहेत, जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात, मग ते आसुरी प्रवृत्ती त्यांच्यामध्ये संचारलेली आहे. आणि मग असे लोक मला कधीच शरण येत नाही आणि अशा लोकांचा माझ्यावर कधी विश्वासही बसत नाही. मग आता आपण जे उदाहरण बघतो आहे महाभारताचं, तर दुर्योधनाला कामवासना म्हणजे राज्याची लोभ झाला होता, कामाची महत्वाकांक्षा होती, इतकी होती, कामवासना इतकी होती, राज्याचा लोभ इतका होता की योग्य अयोग्याची जाणीव नव्हती. धृतराष्ट्र त्यांच्या समोर भगवंत होते, भगवान श्रीकृष्ण होते, किती संधी दिल्या त्यांना, पण त्यांना ते भगवान श्रीकृष्ण आहेत, ते परमात्मा आहेत, त्यांची त्यांना जाणीवच नव्हती.
रावणाची गोष्ट घेतली तर प्रभू रामचंद्र, त्यांना ते प्रभू रामचंद्र हे परमात्मा आहेत हे ते मानायलाच तयार नव्हते. आणि म्हणून असे जे नास्तिक प्रवृत्तीचे, असुर प्रवृत्तीचे जे लोक आहेत, जे दुष्ट आहेत, मूर्ख आहेत, तर हे भगवंताला कधीही शरण जात नाहीत किंवा त्यांचा भगवंतावर विश्वास नाही. आणि मग त्यांना काय वाटतं, की हे सगळं रहाटगाडं जे आहे, हे सगळं मीच करत आहे माझ्यासाठी. म्हणजे रावणाने जी घोर तपश्चर्या केली, कशासाठी केली? की मला तिन्ही लोकांचा स्वामी व्हायचं आहे. माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच असलं नाही पाहिजे. अशी कुठेतरी मनामध्ये त्यांच्या भावना होत्या आणि म्हणून त्यांनी घोर तपश्चर्या केली, की त्यांच्या तपश्चर्या इतकी घोर होती, की भगवान शिवांना दुसरा पर्याय उरला नाही आणि त्यांना वरदान द्यावं लागलं. पण त्या वरदानाचा त्यांनी दुरुपयोग केला. सीता मातेचं, परस्त्रीचं त्यांनी हरण केलं. महापाप, किती महापाप, किती ऋषी मुनींना त्यांनी त्रास दिला, किती काय काय केलं आणि सगळ्यांवर म्हणजे आपण आपण म्हणू शकतो, की माता सीतेचं त्यांनी हरण केलं. तर त्या शक्तीचा, त्यांनी भगवंतावर विश्वास नाही, योग्य अयोग्याची जाणीव नाही, म्हणून ह्या गोष्टी त्यांच्याकडनं घडल्या. त्या गाढवाला इथे वाटतं आहे, की मीच हे गाढव ओढतो आहे. माझ्यामुळे हे एवढं ओझं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहिलं जात आहे. त्याला असं वाटतं माझ्यामुळेच हे सगळं सामान इकडनं-तिकडं नेलं जात आहे. मीच करत आहे. आपली गत ह्या गाढवासारखी आहे. आपल्याला असं वाटतंय, की हे सगळं मीच करतो आहे. माझ्याचमुळे आपण विसरून जातो. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकई महेश्वरम. हेच आपण विसरून जातो आणि सगळं मीच करतो आहे, मीच करत आहे असं आपल्याला वाटतं. पण असेही काही लोक आहेत, की जे भगवंताला शरण जातात. चतुर्विधा भजन्ते मा जना सुकृतिनो अर्जुना. आर्त जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतशर्भ. मग 4 प्रकारचे पुण्यात्मा आहेत, जे माझी भक्ती करू लागतात. मग ते 4 प्रकारचे पुण्यात्मा कुठले आहेत? आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. मग त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळी उदाहरणं आहेत. मग जे आर्त म्हणजे ज्यांना दुःखाच्या प्रसंगी जे आहेत, तर ते भगवंताला शरण जातात. काही लोकं लक्ष्मीच्या किंवा त्यांना इच्छा आहे की पैसा मिळावा, लक्ष्मीच्या इच्छेने ते भगवंताची, राज्याच्या इच्छेने ते लोकं भगवंताची ला शरण जातात. काही लोकं जिज्ञासू आहेत, म्हणजे कोण मी आहे? भगवंत कोण आहेत? माझं आणि त्यांचं काय नातं आहे? तर ह्या जिज्ञासेने ते भगवंताकडे वळतात. आणि ज्ञानी, काही लोक असे असतात की त्यांना माहिती आहे, ज्ञान आहे, पण मग ह्या ज्ञानाचा उपयोग करून मी भगवंतापर्यंत कसा पोहोचेन? म्हणून ते भगवंताला शरण जातात. तर इथे आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर पहिली गोष्ट आपल्याला इथे दिसते पहिल्या चित्रात, गजेंद्र मोक्ष, की पहिल्या जन्मामध्ये तो भगवंतांचा अ, भक्त असतो. अगदी अध्यात्माच्या पुढच्या टप्प्या, पायऱ्या त्यांनी गाठलेल्या असतात. तर त्यांना पुढचा जन्म हत्तीचा मिळतो, तेव्हाही ते भगवंताचे भक्त असतात असं आपण म्हणू शकतो. आणि जेव्हा एखाद्या तळ्यामध्ये, बघा तुम्हाला चित्रात दिसतं आहे, की मगरीने पायाचा चावा घेतलेला आहे. विचार करा, मगरीने पायाचा चावा घेतलेला आहे. आपल्याला एक मुंगी चावली तर आपल्याला किती काय होतं, आणि इथं मगरने पायाचा चावा घेतलेला आहे. पण जेव्हा वरून त्यांना तिकडनं भगवंत जात आहेत, तर त्यांनी त्या आपल्याला काय वेदना होत आहेत किंवा त्याचा त्यांनी विचार नाही केला. आणि त्यांनी काय केलं, त्या तळ्यामध्ये असलेलं ते फूल जे आहे, ते कमळ जे आहे, ते पुष्प जे आहे, ते भगवंताच्या चरणाशी वाहिलं. त्यांना शरण गेले आणि त्यांना सांगता आहेत, की मला तुम्ही याच्यातून वाचवा किंवा मी तुम्हाला शरण आलेलो आहे. तर त्या अवस्थेमध्ये आता दुसरं आहे द्रौपदीचं. द्रौपदी वस्त्रहरण. हा प्रसंग जेव्हा आपल्याला डोळ्यासमोर येतो किंवा आपण जेव्हा पाहिला असेल, तर काय परिस्थिती असेल त्या द्रौपदीची, की भर सभेमध्ये सगळे रथी महारथी बसलेले आहेत, पण एकाचीही हिंमत नाही की तिच्यावर जो अन्याय होतो आहे, तो त्या अन्यायाच्या पुढे कोणीतरी आवाज उठवावा. नाही, ती भगवंताला शरण गेली. तिची काय अवस्था असेल तिच्या मनाची, पण त्या अवस्थेत ती भगवंताला शरण गेली आणि भगवंतांनी तिला वाचवलं. त्या सगळ्या लोकांच्या एवढ्या त्या भर राज्यसभेमध्ये तिला त्यांनी तिची मदत केली म्हणू शकतो किंवा त्या भक्ताचं रक्षण केलं आहे. पुढचं आपल्याला दिसतं आहे, की व्यासमुनींची पत्नी आहे. तर शुकदेव महाराज आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. शुकदेव गोस्वामी, तर ते आपल्या मातेच्या उदरामध्ये
जेव्हा व्यासमुनी त्यांच्या पत्नींना भगवंतांच्या लीला सांगत होते तेव्हाच त्यांनी ऐकलेलं होतं उदरामध्येच असताना. त्यामुळे भौतिक प्रकृती, आध्यात्मिक प्रकृती सगळं त्यांना माहिती होतं किंवा ते ज्ञान कुठेतरी माहिती होतं आणि त्यांना त्या भौतिक प्रकृतीमध्ये पडायचंच नव्हतं. म्हणून ते काही केल्या मातेच्या उदरातनं बाहेर यायला तयार नव्हते. आपल्याकडे साधारण आपल्याला माहिती आहे की 9व्या महिन्यामध्ये बाळाचा जन्म होतो. शुकदेव गोस्वामी 9 महिने नाही, 1 वर्ष नाही, तब्बल 16 वर्ष मातेच्या उदरामध्ये होते. विचार करा 16 वर्ष. काही केलं त्यांना ह्या प्रकृतीमध्ये बाहेर पडायचंच नव्हतं. त्यांना म्हणे मला हे दिव्य ज्ञान प्राप्त झालेलं आहे. मला त्याच्यातच राहायचं आहे. मला याच्यातून बाहेर पडायचं नाही. आणि मग त्या व्यासमुनींच्या पत्नी ज्या आहेत त्या भगवंतांना शरण गेल्या, की "हा वेदना आता मला नाही सहन होत आहे. तुम्ही कृपया मला यातून सोडवा." आणि मग तिथे प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्ण तिथे अवतरले आणि त्यांनी त्याला सांगितलं, की तू नाही पडणार ह्या कुठल्याही भौतिक प्रपंचामध्ये नाही अडकणार. उलट तू माझ्याच प्रचार प्रसार करशील. आणि म्हणून ते शुकदेव गोस्वामी बाहेर येतात. भगवंतांनी त्याला 16 वर्षाचा युवक बनवलं. पण त्यांनी वळून सुद्धा पाहिलं नाही, की कोण माझी आई आहे, की जिच्या उदरात मी 16 वर्ष होतो. कोण माझे वडील आहेत. तिकडनं थेट धावत सुटले ते, की मला ह्या भौतिक प्रपंचात पडायचंच नाहीये, की कोण बाई, कोण वडील मला ह्याच्यात पडायचंच नाही आहे. मोह मायेमध्ये मला पडायचंच नाही आहे. तर असे जे आहेत हे भगवंताला शरण जातात. परीक्षित महाराज आपल्याला माहिती आहे, की त्यांच्याकडनं एक चूक घडली आणि त्यामुळे त्यांना शाप मिळाला. शाप मिळाल्यावर त्यांना 7 दिवसाचाच त्यांचा जीवन कालावधी होता. 7 दिवसाचा जीवन कालावधी असल्यावर आपल्याला जर असं समजलं, की आपल्या ह्या क्षणी मृत्यूत आपण काय काय करू विचार करा तुम्ही. परीक्षित महाराजांना समजलं होतं. त्यांनी काय करावं? त्यांनी सगळं राज्य वगैरे सगळं सगळं सोडलं आणि ते ज्ञानाच्या शोधार्थ गेले. त्यांना तिथे वाटेमध्ये आनंद मठ या ठिकाणी त्यांना तिथे शुकदेव गोस्वामी जे योगायोगाने तिकडनं जात होते त्यांना भेटले आणि त्यांनी तेव्हा त्या 7 दिवसामध्ये भगवंतांच्या लीलांचं वर्णन केलं, भगवंतांच्या शक्तीचं वर्णन केलं. तोच भागवत सप्ताह श्रीमद भागवतम जे पहिल्यांदा परीक्षित महाराजांना सांगण्यात आलं. तर असे हे जिज्ञासू होते परीक्षित महाराज. सुग्रीव असतील, त्याच्यानंतर ध्रुव बाळ असतील, की ध्रुव बाळाला असेल सुग्रीव महाराज की त्यांच्या पत्नीचं अपहरण केलं होतं, राज्याचं अपहरण केलं होतं. म्हणजे राज्यावर त्यांनी त्यांच्या भावाने जबरदस्तीने ताबा मिळवला होता. तर ते भगवान राम असतील किंवा ध्रुव बाळ असतील, की त्यांना आपल्या वडिलांचं प्रेम मिळालं नव्हतं किंवा राज्यासाठी आपण म्हणू शकतो. तर ते त्यांनी भगवंतांची भक्ती केली होती आणि भगवंत त्यांना प्रसन्न झाले होते. जे अर्थार्थी आपण म्हणू शकतो. पण नंतर त्यांना जेव्हा भगवंतांची प्रसन्न झाले, दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली, तर आपण कशासाठी आपण भगवंताची भक्ती करत होतो ते विसरून ते शुद्ध भक्त झाले. त्याच्यानंतर आपला भागवत सप्ताह जो आहे किंवा नैमिषारण्यामध्ये जवळ-जवळ 88,000 ऋषीमुनींना भागवत सप्ताह सांगण्यात आला होता. आणि सुत गोस्वामींनी तर ते ज्ञान की कलियुगामध्ये कसं होणार आहे, भगवंताचं कसं हे कलियुग हे दांभिकतेचं फसवं युग आहे. कलियुगाच्या पायथ्याशी उंबरठ्यावर असताना नैमिषारण्यामध्ये भागवत सप्ताह 88,000 ऋषीमुनींना चिंता पडली होती की पुढे कसं होणार आहे. आणि तेव्हा भागवत सप्ताह सांगण्यात आला होता. भगवंत वाङ्मयीन रूपामध्ये पुन्हा एकदा प्रकट झाले आपण असं म्हणू शकतो आणि सगळ्यांना ते त्या ज्ञानाची तिथे पुन्हा ज्ञान मिळालेलं होतं. भगवंताबद्दलचं वाङ्मयीन स्वरूप जे आहे ग्रंथ स्वरूपामध्ये भगवंत त्यांना तिथे प्राप्त झाले होते. तर हे अशा वेगवेगळ्या गोष्टी असे वेगवेगळे भक्त जे आहेत की जे भगवंताला शरण गेलेले आहेत आणि जातात आणि भगवंत त्यांचा उद्धार करतात, त्यांना मदत करतात, त्यांचं रक्षण करतात. पण या सगळ्यांमध्ये श्रेष्ठ कोण आहे? तर जो पूर्ण ज्ञानात आहे, जो सदैव शुद्ध भक्ती सेवेमध्ये मग्न असतो, तोच श्रेष्ठ आहे. कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला प्रिय आहे. जो ज्ञानी आहे, ज्याला दिव्य ज्ञान मिळालेलं आहे, तो सगळ्यांमध्ये श्रेष्ठ आहे. आणि भगवंत म्हणतात की त्याचा उद्धार लगेच होतो. बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान्मा प्रपद्यते वासुदेव सर्वम इति स महात्मा दुर्लभ. असा जो ज्ञानी आहे
अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर त्याला वास्तविक ज्ञान प्राप्त होते. ज्ञान जे आहे ते सहजासहजी मिळत नाही हो. ते काय असं नाही पुस्तक उघडलं एबीसीडी शिकलं परीक्षा दिली तसं नाही आहे ते. ते दिव्य ज्ञान जे आहे ते प्राप्त करण्यासाठी जन्मानुजन्म जन्म मृत्यूच्या अनेक आपल्याला त्या चक्रातून आपल्याला जावं लागतं. आपल्याला आणि ह्या आपल्या आजूबाजूला असलेल्या आपण ज्या प्रकाशाखाली आहोत, ज्या झाडाखाली आहोत, ज्या घरामध्ये की आपल्या आजूबाजूला छोट्या-छोट्या गोष्टी आहेत. त्याचं परम कारण काय आहे? ते जेव्हा आपल्याला कळतं ते ज्ञान आहे. ते ज्ञान केव्हा कळतं जेव्हा आपण भगवंताला शरण जातो. आणि असा जो कोणी असतो तो एखादाच असतो, महात्मा असतो, ज्याला आपण गुरुपंथ म्हणू शकतो, ज्याला आपण संत म्हणू शकतो, असा एखादाच असतो, की जो त्याला हे वास्तविक हे दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते, अनुभूती मिळते आणि निश्चितच त्याचा मोक्ष मार्ग सुकर होतो. मग आता आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असेल, की मग आपण मग काय फक्त भगवंताचीच परमात्म्याचीच भक्ती करायची का? भगवान विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण, नारायण यांचीच भक्ती करायची का? तर आता त्याचं पण इथे भगवंतांनी शंकेचं निराकरण केलेलं आहे. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे, ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिनांचे पालन करतात. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो, तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. मग आता आपल्याला बघा आपण अनेक प्रतिदेवतांची उपासना आराधना करतो, हो की नाही? मग आपल्याला अनेक इच्छा असतात. आपण ज्याला सकाम भक्ती असं म्हटलेलं आहे, की त्याच्याने आपण भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी आपण वेगवेगळे वेगवेगळ्या आपल्या इच्छा आहेत. मग कोणाच्या काही असतील, कोणाच्या मुलाचं लग्न, मुलीचं लग्न, शिक्षण, मग त्यांना नातवंड होत नाही, मग घराचा प्रश्न, नोकरीचा प्रश्न, अनेक असे छोटे-छोटे, मोठे-मोठे अनेक प्रश्न असतात, की आपण काय करतो, की बाबा मी तुला भगवंताशी पण व्यवहार करतो. मी हे करेन, तू मला हे दे, मी हे करेन. हे जे आपण सकाम भक्ती करत असतो. मग हे इथे ही भक्ती करायची जी इच्छा होते, आता आपल्या मनामध्ये इच्छा निर्माण होणं, मग त्याची पूर्ती होणं, 13व्या अध्यायामध्ये आपल्याला हे सगळं बघायला मिळणार आहे, सगळं शिकायला मिळणार आहे. तर ही जी इच्छा निर्माण होते, आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत स्थित आहे, तर ती इच्छा निर्मिती सुद्धा भगवंतच करतात. त्या भगवंताबद्दलची, त्या प्रतिदेवतांबद्दलची जी श्रद्धा जी आहे, जो विश्वास जो आहे, तो दृढ करायचं काम सुद्धा तिथे आपल्याला भगवंत करत आहेत. आणि आपण जशी भक्ती केली, तशा पद्धतीने आपण उपासना केली, तर जे फळ मिळतं ते सुद्धा भगवंताच्याच अनुमतीने मिळतं. प्रतिदेवता ज्या आहेत, तर देवता ज्या आहेत, तर ह्या सगळ्या प्रतिदेवता आहेत, ह्या भगवंताच्याच शक्तीचा विस्तार आहेत. आपलं जसं ब्रह्मांड जसं आहे, की ब्रह्मांड चं उत्पत्ती स्थिती लय आपल्याला माहिती आहे. तर प्रलयाबद्दल बरोबर ह्या प्रतिदेवता सुद्धा ज्या आहेत, त्या सुद्धा त्यांचं त्या त्याच्यामध्ये विरघळून जातील किंवा लयास पावतील आणि पुन्हा नव्याने ते निर्मिती करतील. म्हणजे आपण एखाद्याच्या ऑफिसचा सीईओ जर म्हटलं किंवा एक ऑफिसचा ओनर जर म्हटलं एका कंपनीचा, तर तो म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि हेड ऑफ द डिपार्टमेंट असेल किंवा एखादं आपण पंतप्रधान आणि मिनिस्टर जे असतात, वेगवेगळी मिनिस्ट्री सांभाळणारे असतात. तर ह्या प्रतिदेवता म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट सांभाळणारे किंवा वेगवेगळे मिनिस्ट्री सांभाळणारे आहेत, की त्यांच्या अखत्यारीमध्ये त्यांना ते पर्टिक्युलर डिपार्टमेंट सांभाळायचं आहे. पण ते काही गोष्टींना अप्रूव्हल देण्यासाठी त्यांना अधिकार आहे. पण सगळं गोष्टींचं अप्रूव्हल त्यांच्यापर्यंत होत नाही. त्याच्यासाठी त्यांना भगवंताची परमिशन ही घ्यावीच लागते. तर हे सगळं जे आहे, तर इथे भगवंत सांगत आहे, जे प्रतिदेवतांची उपासना करता आहेत किंवा जे तर ती सकाम भक्ती आहे एक प्रकारची. आणि त्यांच्यामध्ये जी श्रद्धा आहे, जो विश्वास जो आहे, तो मीच दृढ करतो आहे. आणि मग पुढे सांगता आहेत, अशा श्रद्धेने युक्त होऊन जो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो, आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करत असतो. आता सांगितल्याप्रमाणे अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात.
देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. आता तुम्ही म्हणाल इथं भगवंतांनी अल्पबुद्धी शब्द का वापरला? पण अल्पबुद्धी याच्यासाठी वापरली की जेव्हा आपण सकाम भक्ती करतो, प्रतिदेवतांची भक्ती करतो, तेव्हा तिथे लिमिटेशन्स आहेत. लिमिटेशन्स म्हणजे काय? जसं आपण पाहिलं, आपण जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये तुम्ही भक्ती केली, तुम्ही खूप पुण्यकर्म केलं, पण शेवटी काय आहे, तुम्हाला ते सगळं तो आनंद, ते सुख उपभोगण्यासाठी पुन्हा जन्म घ्यायचा आहे. तुम्हाला या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये फिरायचंच आहे. आणि मग त्या पुण्याची शिदोरी संपली की पुन्हा मृत्यू लोकामध्ये जन्म आहे, पुन्हा तुम्हाला कर्म करायचं आहे. पण जेव्हा तुम्ही भगवंताची भक्ती करतात, भगवंताला शरण जातात, तेव्हा वैकुंठाचा मार्ग, मोक्षाचा मार्ग तुमच्यासाठी मोकळा होतो. परमधामाची प्राप्ती तुम्हाला होते. आणि हाच एक फरक आहे. आणि म्हणून भगवंत सांगतात की ज्याला ज्ञान आहे, ज्याला माहिती आहे, तो मला निश्चित शरण येतो आणि माझ्या भक्ती करतो. मग मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व रूप धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. मग इथे आता भगवंतांना सांगता आहेत की बऱ्याच जणांना असं वाटतं की आता आपल्याला माहिती आहे भगवंत निर्गुण निराकार पण आहे. काही जण म्हणतात सगुण साकार आहेत. मग काही लोकांना असं वाटतं की भगवंत हे निर्गुण आहेत, ऊर्जेचा स्रोत आहेत, कारण की त्यांची आध्यात्मिक प्रगती झालीच नाही. आत्मसाक्षात्कार, अनन्य भक्तियोग याच्यापर्यंत ते पोहोचलेलेच नाही आहेत. कसे दिसणार भगवंत? त्यामुळे त्यांना असंच वाटतं की ते एका शक्तीचा, ऊर्जेचा स्रोत आहेत. आणि मग त्यांनी पृथ्वी लोकावर आले तेव्हा त्यांनी कृष्णाचा जन्म घेतला, म्हणजे मानवाचा जन्म घेतला. कधी त्यांनी कासवाचा जन्म घेतला, कधी त्यांनी म्हणजे वेगवेगळे त्यांनी जन्म घेतले आहेत. आणि अशा त्यांचा समज आहे. हा समज काय आहे? हे केवळ आणि निव्वळ त्यांचं अज्ञान आहे. आणि म्हणून ते भगवंताचं दिव्य स्वरूप जाणू शकत नाही, असं इथे भगवंत स्पष्ट म्हणत आहेत. आणि मग पुढे सांगता आहेत, पण ह्या मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकटच राहतो आणि म्हणून मी अजन्म अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाही. अर्जुना, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. मग असे जे मूढ अज्ञानी लोक जे आहेत त्यांच्या समोर मी काही प्रकट होत नाही, भगवंत सांगतात. कारण की त्या माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे, म्हणजे ती अंतरंगा शक्ती काय, ती जी मोहमाया जी आहे त्यांच्यात इतका तिच्यावर विळखा बसलेला आहे की त्यांच्यासाठी भगवंत हे नसल्यासारखेच आहेत. किंवा त्यांच्या एक वेगवेगळ्या ज्या संकल्पना आहेत, जशी आपण त्या डॉक्टरांची गोष्ट पाहिली की त्या कोण म्हणे त्याला हार्ट अटॅक येतो आहे, कोण म्हणे हे, आणि प्रत्यक्षात काय आहे, चप्पल तुटलेले. प्रत्येकाचे आपापले अंदाज आहेत. आणि मग अशा लोकांच्या, अशा मूढ म्हटलेलं आहे, मूर्ख लोकांच्या वाटेला जाण्यापेक्षा त्यांच्यासाठी मी अप्रकटच राहतो. त्यांना माझं जे अजन्म असं दिव्य स्वरूप जे आहे, मी जे अच्युत आहे, हे ते कधीच जाणू शकत नाही. कारण की तेवढा त्यांचा विश्वास नाही, तेवढी त्यांची पात्रता नाही. पण पुढे जाऊन भगवंत सांगत आहेत की मी म्हणजे भगवान श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत, ज्यांना भूतकाळात काय घडलं माहिती आहे, वर्तमानात काय घडतं आहे हे माहिती आहे, भविष्य काळात काय घडणार आहे हे माहिती आहे. ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे कल्प, म्हणजे मागच्या कल्पात काय घडलं आहे हेही माहिती आहे. ह्या कल्पात काय घडत आहे, एका कल्पामध्ये किती 71 दिव्य युग आहेत. एका दिव्य युगात 4 चक्र आहेत, म्हणजे सॉरी 71 दिव्य एकामध्ये किती 71 दिव्य युग आहेत. आणि एका दिव्य युगामध्ये किती 4 युग आहेत, हो की नाही? तर ह्या असं एवढ्या सगळ्या गोष्टींचा त्यांच्याकडे माहिती आहे, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टींचा डेटा आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना जाणतो, सर्व जीवांना, की याला आता मुंगीचा जन्म आहे, याला हत्तीचा आहे, याला पक्ष्याचा आहे, याला कुत्र्याचा आहे, याचा मागचा जन्म काय होता, आज हा मनुष्य म्हणून दिसतो आहे, याचा मागचा जन्म काय होता, याचा पुढचा काय असणार आहे, याने काय कर्म केलेलं आहे, काय करतो आहे, काय त्याचा विकर्म आहे, हे सगळ्याची माहिती, सगळ्याची डेटा फाईल जी आहे ती भगवंताकडे आहे. पण हे सामान्य लोकांना त्याची जाणीव नाही किंवा त्याची माहिती नाही. सॉरी, येशाम तत्वं गतं पापा
जानाना पुण्यकर्मणा ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मा दृढव्रता. ज्यांनी ह्या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्यांची पापकर्म पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेसाठी युक्त होतात. मग जसं जसं आपण पाहिलेलं आहे कर्म विकर्म अकर्म कृष्ण कर्म कर्माचा आपला बॅलन्स वाढत जातो आहे. कुठेतरी पुण्यकर्माची शिदोरी वाढत जाते आहे, अकर्माची शिदोरी वाढते आहे, की आपल्याला भागवतम सारखा ग्रंथ भगवद्गीतेसारखा ग्रंथ आपल्या समोर ते वाचायची इच्छा होती आहे. वाचल्यानंतर त्याच्यात काय लिहिलं आहे 100% अर्थ कळत नसेल पण 0.1% कळतो आहे. तर हे जे आहे हे केव्हा शक्य आहे की ज्याची पापकर्म नष्ट झालेली आहेत, पुण्यकर्म कुठेतरी गाठीशी आहे म्हणून हे होत आहे. आणि असा जो हळूहळू आध्यात्मिक प्रगती करतो आहे आणि ज्याचा द्वंद्व आहे, जे द्वैताची भावना जी आहे जी नष्ट झालेली आहे, जिथे अद्वैताची भावना आलेली आहे. अद्वैत म्हणजे मी भगवंताचा अंश आहे. माझा स्थायी भाव जो आहे भगवंताची सेवा करणं, निरंतर सेवा करणं आणि ती जो करतो प्रत्यक्षात करतो या निष्ठेने जो भगवंताची भक्ती करतो, सेवा करतो, तो निश्चितच हळूहळू आपल्या अध्यात्माची प्रगती साधतो आहे, आपला मोक्षाचा मार्ग सुकर करतो आहे. इथे आपल्याला एक छोटीशी गोष्ट आहे. 1 मिनिट, किती वाजले आहेत आपल्याकडे वेळ, 1-2-5 मिनिटात मी गोष्ट सांगते. मृगारी म्हणून आहे की आता तुम्हाला हे पहिल्या चित्रात दिसत आहे. एका जंगलातून नारद मुनी नारायण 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 करत जात असतात आणि तिथं मृगारी असतो. मृगारी हा इतका क्रूर शिकारी असतो की तो बाण मारतो, पण तो बाण असा मारतो की तो प्राणी जो आहे तो मरत नाही. तो ना असा विवळतो. त्याच्या वेदना, त्या प्राण्याच्या वेदना बघायला त्याला आवडतात. आनंद मिळतो. बघा कोणाचा आनंद कशात असतो, कोणाचा आनंद कशात असतो. एक प्राणी मरताना त्याच्या वेदनेमध्ये याला आनंद आहे, असा हा मृगारी. तिकडनं नारद मुनी येतायत, बघतायत, थांबलेत. त्याने 1 प्राणी मारला, 2 मारले, 3रा मारला. बघतायत आणि हा आनंद घेतो आहे. ते विवळत आहेत. ते प्राणी वेदनेमध्ये ते व्याकुळ झालेले आहेत की कधी मला मरण येईल. पण ह्या मरण यातना बघून याला आनंद होतो आहे. नारद मुनी पुढे जातायत आणि त्याच्याशी बोलतायत आणि त्याला सांगतायत, तू हे काय करतो आहे, कसला आनंद आहे तुला? मृगारी म्हणतो, मी ह्या प्राण्यांना मारतो आहे. मग ते म्हणतात, पण तू तर पूर्ण मारत नाही आहे. आणि मला असंच शिकवलेलं आहे आणि आता मी यांची कातडी काढणार. तुम्हाला हवंय का व्याघ्रासन, तुम्हाला हवंय का कुठलं आसन, मी तुम्हाला देतो. काय हवंय सांगा वगैरे असं तो नारद मुनींना सांगतो. नारद मुनी म्हणतात, तू हे कशासाठी करतोय? तो म्हणजे माझा उदरनिर्वाह कसं होणार, माझ्या कुटुंब कसं त्याचं पालन पोषण होणार? भगवंत म्हणता, एवढा एकच मार्ग आहे का? नारद मुनींना प्रश्न विचारतात. नारद मुनी त्याला प्रश्न विचारतात, एवढा एकच मार्ग आहे का? मृगारी म्हणतो, हो, मला हेच शिकवलेलं आहे. माझे वडीलही हेच करत होतो. आता मीही तेच करतो आहे. मग नारद मुनी त्यांच्याशी बोलता आहेत आणि जसं आपण बघितलं आहे, तुम्हाला आठवत असेल, लवमात्र साधू संग. नारद मुनींचा एक लवमात्र पापणी लवेल एवढा संघ सुद्धा पुरेसा असतो. त्यांनी मृगारीला सांगितलं, तू हे सगळं सोड. तुला चिंता कशाची आहे? तुझ्या कुटुंबाचं पालन पोषण करण्याचीच ना, ते तू माझ्यावर सोड. पण तुला माझं ऐकावं लागेल. मृगारी म्हणाला, काय? तुला एक काम करावं लागेल. तुला हे वन सोडून, जंगल सोडून तुला एका बाजूच्या गावात जा आणि तिथे छान तू सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत भगवंताचा नामजप करायचा, साधना करायची, ध्यान लावून बसायचं. तू हे सगळं सोड, भगवे वस्त्र परिधान कर आणि हे तू करायला लाग. तुळशी माळ घे. आणि मृगारी म्हणतो, ठीक आहे. लवमात्र साधू संग म्हणून लगेच कुठेतरी शुद्ध सात्विक भाव जागृत होते आणि त्यांनी त्याला होकार दिला. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी नारद मुनींनी घेतली होती. मग नारद मुनींनी आजूबाजूच्या लोकांना सांगितलं गावातल्या की इथे एक आहेत जे भगवंताचे नामजप करतायत, भक्ती करता आहेत, तर तुम्ही कृपया त्यांना, जे गृहस्थाश्रमी असतात की ज्यांना दानादी कर्म जे आहे की ज्यांच्यासाठी एक विहित कर्म आहे, तर तुम्ही त्यांना दान करा. म्हणजे तुम्हालाही त्याचं फळ मिळेल आणि त्यांचाही पालन पोषण होईल. मग इतकं दान येतं मृगारीला. मृगारीची पत्नी म्हणते, करायचं काय याचं? मग मृगारी त्यांचं जेवढं आहे तेवढं अन्न शिजवून बाकीचं ते तिथे अन्नदान करायला लागतात.
आणि असं हे वर्षानुवर्ष सुरू आहे. आणि एकदा त्याच वाटेमधून त्याच गावातून एकदा नारद मुनी जात असतात. मृगारीचा इतका कायापालट झालेला आहे, आपण दुसऱ्या चित्रात दिसतो आहे. आणि तो असा आपण त्या लहान बाळ कसं काय म्हणतात ते त्याला स्क्रोलिंगला आपण काय म्हणतो रांगतो, हा असा रांगल्यासारखा आपण तो तिथे काय करतो आहे नारद मुनींना कळेना. त्या नारद मुनींनी विचारलं, तुम्ही हे काय करतायत, काय झालं तुम्हाला? ते म्हणतात, नाही तुम्ही चालता आहेत आणि इथनं खालून मुंग्या जात आहेत. कदाचित तुमचा पाऊल पडेल आणि त्या मुंग्यांचा तिथे प्राण जाऊ शकतो, म्हणून त्यांना मी बाजूला सारतो आहे, म्हणजे जेणेकरून तुमची वाट मोकळी होईल. पहिल्या चित्रातला आणि दुसऱ्या चित्रातला फरक बघा. जो मृगारी त्याला आनंद घेत होता की त्याला प्राण्याला मारलं की तो त्याला पूर्ण मारत नव्हता आणि त्याची ती वेदना, मरण यातना, मरण वेदना जी आहे तिचा तो आनंद घेत होता, आनंद लुटत होता, तोच मृगारी आज मुंगीचेही प्राण वाचवतो आहे. तो हा जो फरक आहे, हा जो कायापालट आहे, ही शक्ती जी आहे ही नामजपामध्ये आहे. आणि असाच मनुष्याचा उद्धार होतो. मग तो मनुष्य कोणीही असो, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, काहीही असो, मग तो कोणीही असो, की तो मनुष्य आहे. त्याच्या हातून चुकीचे कर्म घडत असतील, वाईट कर्म घडत असतील, पण त्या नामाची शक्ती इतकी आहे की त्या सगळ्या पापांचं क्षालन होत आहे आणि त्याच्यातला शुद्ध सात्विक भाव जो आहे तो जागृत होतो आहे आणि त्याला मोक्ष प्राप्तीचा मार्ग सुकर होतो आहे, मोक्ष मिळतो आहे, त्याचा उद्धार होतो आहे. आणि म्हणून आपल्याला भगवंतांनी सांगितलेलं आहे, आपल्याला प्रभुपाद सुद्धा आपल्याला सांगून द्या, चैतन्य महाप्रभूंनी तर आपल्याला मंत्र दिलेला आहे, प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, 16 माळ जप करा. आणि म्हणून आपल्याला नामजप करायचा आहे की आता नाही, कुठेतरी आपण सुरुवात केली तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ आज नाही तुम्हाला मिळणार, पण निश्चित पुढे कधीतरी मिळू शकतं. आणि मग पुढे तर भगवंत सांगत आहे, पूर्णपणे मतपरायण झालेले ते मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रण, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यूसमयी सुद्धा मला जाणू शकतात. मग बघा, आपल्याला नामजप जर केला तर आपण मृत्यूसमयीही भगवंताला जाणू शकतो का? त्याचं उत्तर तुम्हाला उद्याच्या अध्यायात आहे. आपली ही अध्यायांची शृंखला आहे. तर भगवंताला शरण जातो, विश्वास दृढ आहे, त्याला ह्या भौतिक सृष्टी, आध्यात्मिक सृष्टीचा फरक चांगला माहिती आहे. आपल्या यज्ञांचा अधिष्ठाता म्हणून भगवान श्रीकृष्ण, तिन्ही जगांचे स्वामी, हे सगळे ज्याला माहिती आहे, मान्य आहे, भगवंताची ते भक्ती करता आहात, नाम घेता आहात, ते मला मृत्यूसमयी सुद्धा जाणू शकतात. आणि मग तेव्हा मृत्यूसमयी जाणल्यावर काय होतं हे आपल्याला पुढच्या अध्यायात बघायचं आहे. त्याचा आपला अध्याय इथेच सांगतो आहे. त्याचा आपला ज्ञान विज्ञान योग होता. विज्ञानामागचं ज्ञान कुठेतरी भगवंतांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. भक्तियोग. भक्तियोग काय आहे तर कृष्णाबद्दलच्या ज्ञानाचा महिमा भगवंतांनी सांगणार कोण ना, एवढं हे सगळं सांगणार कोणाला माहिती आहे. आणि म्हणून भगवंत स्वतः सांगत आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या शक्तींचं ज्ञान, त्यांच्या शक्तींचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. ते आता भक्तियोगामध्ये फक्त भगवंत सांगतायत, तच्छृणु, ऐकता, हे बघ, हे बघ, हे असं आहे, हे असं आहे. भगवान श्रीकृष्णांना शरण गेल्यावर काय होतं, देवपूजा आणि व्यक्तित्ववाद यातला फरक कुठेतरी सांगतात. आणि भ्रमातून भक्तीकडे आपल्याला, हे आपण आजच्या अध्यायामध्ये पाहिलं. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कृष्ण.